धन्यवाद मॅडम। यानंतर कुडाळ नगर पंचायतीच्या अजून एक नगरसेविका अक्षता खटावकर मॅडम यांना मी विनंती करतोय की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। यानंतर कोकणशाहीचे संचालक साईनाथ गावकर यांना मी विनंती करतोय की कृपया अक्षता खटावकर मॅडम यांचा सन्मान करायचा आहे। संपूर्ण कुडाळ नगर पंचायतीमध्ये काँग्रेसचे केवळ 2 नगरसेवक निवडून आले होते आणि त्या दोन्ही महिला होत्या। एक विशेष ऍक्च्युअली मी मगाशी देखील म्हणालो की या सगळ्या रणरागिणी आहेत। कुडाळच्या या 2 रणरागिणी आहेत, एक म्हणजे आफरीन करोल मॅडम आणि दुसऱ्या म्हणजे अक्षता खटावकर मॅडम। त्यापैकीच एका रणरागिणीचा सन्मान हा कोकणशाही न्यूज चॅनल आणि स्वामिनी एज्युकेशन या संयुक्त मंचावर होतोय। धन्यवाद मॅडम। त्यानंतर अक्षता खटावकर मॅडम यांना विनंती करतोय की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं। नमस्कार। प्रथमतः मी IKAबाई ईश्वरला वंदन करते। व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा रिया आळवेकर मॅडम, स्वामिनी एज्युकेशनच्या संचालिका प्राजक्ता गावडे मॅडम, या उपस्थित मान्यवर, आमच्या नगरपंचायतीच्या नगरसेविका आफरीन करोल मॅडम, नगरसेविका प्राजक्ता बांदेकर मॅडम, तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवर, नाव चुकून राहिल्यास क्षमा असावी, तसेच या सर्व जमलेल्या महिला, या सर्वांना 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते। आणि आज या कार्यक्रमाला कोकणशाही न्यूज चॅनलच्या संचालक गावकर साहेब यांनी आम्हाला इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते। सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।